हाय फ्रेंड्स, मी वैष्णवी कदम मेकअप आर्टिस्ट आणि मी तुम्हाला आज हेअरस्टाईलचे स्प्रे कसे यूज करायचे आहेत ते सांगणार आहे। त्यासाठी मी 2 टिश्यू पेपर घेतले आहेत आणि एका टिश्यू पेपरवरती फार जवळून स्प्रे करत आहे। आणि जवळून स्प्रे केल्यामुळे टिश्यू पेपरचा काही ठराविक भागच ओला झाला आहे आणि हात फिरवून बघितल्यावर ते बोटांना सुद्धा खूप चिकट लागत आहे। म्हणून हेअरस्टाईलचे स्प्रे यूज करत असताना फार जवळून यूज करू नका। आता मी दुसरा टिश्यू पेपर घेतला आहे आणि काही ठराविक अंतरावरून त्या टिश्यू पेपरवरती मी स्प्रे करत आहे आणि रिझल्ट तुम्ही बघू शकता। ठराविक अंतरावरून स्प्रे केल्यामुळे स्प्रे सगळीकडे पसरतात आणि हाताला सुद्धा चिकट लागत नाही आणि हेअरस्टाईल करायला सोपी जाते। हेअरस्टाईल करत असताना काही ठराविक अंतरावरूनच हेअर स्प्रे करा, जेणेकरून तुमची हेअरस्टाईल चांगली होईल आणि क्लायंटला देखील त्रास होणार नाही। क्लायंटच्या हेअरपासून 10 ते 15 सेंटीमीटरच्या अंतरावरून तुम्ही हेअर स्प्रे करू शकता। जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे, फार जवळून हेअर स्प्रे केल्यामुळे बोटांना ते खूप चिकट लागत आहेत आणि लांबून हेअर स्प्रे केल्यामुळे ते व्यवस्थित बसत आहेत। ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।